आपण अख्खे केक बनवणार आहे आणि डेकोरेशन साठी जेम्स आणि मग आपल्याला इनो लागेल आणि नंतर ते चॉकलेट सिरप. हे बॉर्बन बिस्किट आहे. आता मिक्सर मध्ये टाकण्याचा पहिला आम्ही लोकांना तोडणार आहे. तर गाइस ते बिस्किट तोडण्यामध्ये हालत खराब होते. मग पण एक काम करू, आपण लोक एक टेस्ट घेऊया. केक साठी जाम बिस्किट आहे. आता आपण लोक त्या बिस्किट मिक्सर मध्ये टाकले आहे. माझ्या मम्मीचे व्हिडिओ आवडतात तर तुम्ही माझ्या मम्मीच्या व्हिडिओला सबस्क्राइब करू शकता, एलियाना किचन, आणि लाईक करा. आता आपण लोक याची पावडर करूया. हे आपण आता ते बिस्किटचे पावडर केलेले आहेत ते, आणि ते 1/4 कप फ्रेश क्रीम आहे त्याची टाकेल आहे. नंतर ही क्रीम मिक्स केल्यानंतर आपल्याला 1/4 कप दूध घालायचं आहे. छान मिक्स करायचं आपल्याला. 1/4 कप दूध टाकायचं. छान मिक्स करायचं. तुम्ही याला बघू शकता कसं चॉकलेटी आहे. आणि आपल्याला हिला बघा खायचंच पडलेलं, अजून बनलं नाही. टेस्टी आहे. आपल्याला याला चॉकलेटी केक आहे. आणि आपल्याला याला चॉकलेट ते करून थकलं असतं ना, एक टेस्टच क्रीमची टेस्ट एकदम मस्त येते. आता आपल्याला टाकायचं आहे इनो. आता आपण ते टाकेल. आता इनो टाकला. आता नीट मिक्स करायचं आपल्याला. आता हा बेकिंग पेपर आहे. आता ते आम्ही ह्याचा वरती टाकेल आहे. स्टार शेप आहे एकदम मस्त, आणि आम्ही केक पण स्टार शेप वाला करणार आहे. आता आम्ही लोक टाकेल केक. आता आम्ही लोक टाकणार आहे केक एकदम मस्त. आता आम्ही याला करणार आहे पॅक. बघा नीट पॅक झालाय. इथे तो पॅक मध्ये आम्ही लोक याला 20 मिनिट साठी बेक कर. आता पॅन प्रीहीट करायला ठेवलाय. आता हे केक आपण त्या पॅन मध्ये बेक करायला ठेवू. आम्ही याला पॅन मध्ये टाकेल आहे त्या केकला. बेक केलं आपण भेटू. बेक कधी होतात. I am also so excited to eat a cake and decoration. So आपण हा केक डिमोल्ड करूया. आता मी लोक त्या केकला डेकोरेशन करणार आहोत. त्या केकला मी जाम डेकोरेशन करणार. हा केक जामच झालेला आहे. हलसे सिरप टाकणार आहे. आता आपण याला डेकोरेट करूया छान. आम्ही लोक त्या बिस्किटचे तुकडे करून त्या केकला
मामीने केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. ते व्हिडिओ आवडला असला तर तुम्ही माझ्या मम्मीच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब